सहा चेंडू जिंकण्यासाठी आपण पाहतोय 20-19 धावांची गरज आहे. सहा चेंडू आणि 19 धावांची गरज, बघूया कोणता येतो नवीन गोलंदाज या अंतिम षटकामध्ये, कोणावरती विश्वास दाखवतोय संघनायक. तर विनंती असलेला यापुढचा सामना गुरवली विपक्ष आपण पाहू शकाल, मारळ या दोन संघांमध्ये सामना असेल. तर दोन्ही संघांना विनंती असेल आपण या व्यासपीठासमोर, गुरवली संघ आणि मारळ संघ. गुरवली संघाने नाणेफेकी जिंकली आणि प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. तर मारळ संघाला आमंत्रित केले म्हणजेच फलंदाजीसाठी मारळ विपक्ष गुरवली असा सामना असेल. तर सहा चेंडू जिंकण्यासाठी आपण पाहतोय 19 धावांची गरज. तुकडून येतोय निर्णय षटकामध्ये राकेश, या विषय आपण पाहतो. सरळ बॅटने झेलची संधी असेल, विकी चूक करतोय, चेंडू सीमा पार, चौकार. विक्की भोयरने चूक केली मैदानावरती. आपण पाहतो सातत्य आणि ऋतिकला जीवनदान मिळत आहेत या मैदानावरती. पाच चेंडू 15 धावांची गरज, 14 केल्या तरी संघ जिंकू शकतो विकेटच्या आधारावरती. नवीन वडवली संघ, कारण की आपण पाहतो 3 फलंदाज गमावलेत नवीन वडवली संघाने आणि 5 फलंदाज बाद झालेत केळणी या संघाचे. नक्कीच सामना स्पीडअप करायचं, पंचांना विनंती असेल सक्त ताकीद द्या आपण प्लीज, कारण की एक अतिरिक्त सामना शिल्लक आहे. एक सामना खेळवायचा आहे सेमीफायनलचा. आपटी संघ काल सुपर 4 मध्ये क्वालिफाय झाले आणि आजच्या दिवसातून जो संघ पुढे सरकेल या विषयी आपण पाहतो. पुन्हा एकदा बिग हिट करतोय सुरेख झेल टिपतोय आणि फलंदाज बाद. आणि फलंदाज बाद आहे, तिथे आमचे व्हॉलेंटियर्स आहेत. आपण पाहतोय अभि स्वयंसेवक आहे आणि फलंदाज बाद आहे. पंत षटकार आहे जय पवार सर, नक्कीच टेक्नॉलॉजीने नक्की षटकार दाखवलाय जय पवार आहे. पंच निर्णय घडवायचा आहे, षटकार आहे विकी होईल षटकार आहे, कारण की आपण पाहिलं गेलं तर नक्कीच ऍक्शन रिप्ले मध्ये सुद्धा षटकार दाखवतोय. तर येणारे आपण पाहतोय 20-4 चेंडू आणि जिंकण्यासाठी आपण पाहतोय 9 धावांची गरज, 8 केल्या तरी संघ जिंकू शकतो. या 20 आपण पाहतोय नवीन वडवली संघ, नक्कीच झेल सोडतोय अंतिमचा झेल महागात पडता त्या वेळेस आपण पाहतोय नवीन वडवली या संघासाठी नक्कीच फायदेशीर ठरतायत ते सुटलेले झेल. चार चेंडू जिंकण्यासाठी 9 धावांची गरज, 8 केले तरी संघ जिंकू शकतो. षटकाराचा इशारा येतोय पंच मुन्ना पठाण सरांचा. चार चेंडू जिंकण्यासाठी 9 धावांची गरज, 8 केल्या तरी संघ जिंकू शकतो.
तर एक सुवर्ण संधी असेल ऋतिकने जर हा सामना जिंकून दिला नवीन वडवली संघाला तर आदरणीय मयंक मंगेश म्हात्रे यांच्याकडून 1000 रुपये कॅश प्राइज असेल आपण बघू ऋतिकसाठी. नक्की जर ऋतिकने सुरुवात चांगली केली आहे परंतु शेवट गोल करेल का हा फलंदाज ऋतिक, कारण की खऱ्या अर्थाने या सामन्यामध्ये नवीन वडवली संघाला जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते ऋतिकने केलंय, कारण की या षटकामध्ये तब्बल 5 चौकार आले ऋतिकच्या बॅट मधून, 2 षटकार आले आतापर्यंत आपण पाहतोय. आणि अप्रतिम फलंदाजी होती अभि सर ऋतिकच्या बॅट मधून जर पाहिलं गेलं 2 जीवनदार मिळाले होते आणि तत्नंतर या फलंदाजाने मागे वळून पाहिलं नाही आणि चांगली फटकेबाजी करतोय. 4 चेंडू जिंकण्यासाठी 9 धावांची गरज, हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळतोय मैदानावरती. प्रेक्षकांच्या काला टोका चुकवणारा सामना पाहायला मिळतोय मैदानावरती. केळणे विपक्ष नवीन वडवली. अप्रतिम चेंडू फेकला जातोय, सुरक्षित रक्षण होत आहे, धावाची संधी, फलंदाज बाद काय क्षेत्ररक्षण केलंय मनोज अरजने, अप्रतिम लाजवाब आउटस्टँडिंग क्षेत्ररक्षण. तीन चेंडू जिंकण्यासाठी आपण पाहतोय 29 धावांची गरज आहे. नक्कीच वेल प्लेड ऋतिक, अप्रतिम खेळ केला, 3 चेंडू 9 धावांची गरज, 8 केल्या तर संघ जिंकू शकतो. नवीन वडवली संघ प्लस पॉइंट असेल कारण की विकेट कमी गमावलेत या 20 नवीन वडवली संघाने. 4 फलंदाज बाद झालेत नवीन वडवली संघाने, 5 फलंदाज गमावलेत केळणी या संघाने. 3 चेंडू 9 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी, हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळतोय या मैदानावरती. आपण पाहतोय संघर्षिले पण केळणी विपक्ष आपण पाहतोय या 20 नवीन वडवली या 2 संघांमध्ये. शेवटच्या चेंडू पर्यंत सामना रंगतोय, शेवटच्या क्षणापर्यंत सामना रंगेल यातील मात्र शंका नसणारे. गोलंदाज पुन्हा सजील गोलंदाजी मार्क वरती आपण पाहतोय या 20 राकेश टेस्टायकर पर्यंत आपण पाहतोय. रोहित मुंडे तर नोस्टायकर बंदाज तुषार, तुषार आणि रोहित ही जोडी आपण पाहतोय. नक्कीच रोहित मुंडेला चांगली फलंदाजी करावी लागेल येणारे 3 चेंडू जिंकण्यासाठी, 9 धावांची गरज. राईट टर्म ओट विकेटचा मार्ग करतो राकेश. सुरेख फटके आपण पाहतोय गॅप मध्ये, एकदा पूर्ण करतोय गॅप शॉट सिलेक्शन, चेंडू सीमा पार चौकार. 2 चेंडू जिंकण्यासाठी, 5 धावांची गरज, 4 केल्या तरी संघ जिंकू शकतो आपण पाहतोय विकेटच्या आधारावरती नवीन वडवली संघ. धावांची गरज, रोहित मुंडेच्या बॅटमन चौकार येतोय आणि पुन्हा एकदा या सामन्याला कलाटणी येते. 2 चेंडू आणि 5 धावांची गरज, 4 केल्या तरी संघ जिंकू शकतो विकेटच्या आधारावरती, कारण की 5 फलंदाज गमावलेत संघाने आणि आतापर्यंत 4 फलंदाज बाद झालेत नवीन वडवली या संघाचे. आणि नाणेफेकी सुद्धा नवीन वडवली संघाने जिंकले, हा प्लस पॉइंट असेल नवीन वडवली या संघासाठी. विकेट टॉसला किती महत्व आहे या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय, या सामन्यामध्ये हे चित्र स्पष्ट होते. 2 चेंडू जिंकण्यासाठी, 5 धावांची गरज, सामना अजून बॅलेन्स आहे. एकदा निर्धाव चेंडू पुन्हा एकदा कम बॅक करेल या 20 संघर्ष लेवन केळणी संघ. गोलंदाज राकेश, सुरेख फटका आपण पाहतोय 20 गॅप मध्ये, एकदा पूर्ण करतोय सुरेख क्षेत्ररक्षण, लाजवाब अप्रतिम क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत, नक्कीच खरे अर्थाने क्षेत्ररक्षक होते आपण पाहतोय. संदेशच्या माध्यमातून या स्पर्धेमध्ये केळणी संघाचं आव्हान अजूनही जिवंत ठेवलंय, कारण की असं वाटलं तरी चौकार गेला की काय, परंतु शेवटच्या क्षणी आपण पाहतोय चेंडूवरती पाय मारला आणि नक्कीच अप्रतिम क्षेत्ररक्षण केलं. 1 चेंडू 3 धावांचे, 2 धावा केल्या, 1 चेंडू 3 धावांची गरज, 1 चेंडू 3 धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. 2 धावा केल्या तरी संघ जिंकू शकतो नवीन वडवली संघ विकेटच्या आधारावरती. 1 चेंडू 3 धावांची गरज,
हॅलो एक चेंडू आणि तीन धावांची गरज आहे. दोन धावा केल्या तरी संघ जिंकू शकतो. आपण पाहतोय नवीन वडवली संघ हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळतोय मैदानावरती. प्रेक्षकांच्या कालचा टोका चुकवणारा सामना पाहायला मिळतोय मैदानावरती. एक चेंडू तीन धावांची गरज. दोन धावा केल्या तरी संघ जिंकू शकतो. विकेटच्या आधारावरती नवीन वडवली संघ टीम मीटिंग कॉल करतो. विकी बोल आपण पाहतोय फ्रेश अध्यक्ष लावून घ्यायचं विकी. एक चेंडू तीन धावांची गरज. एक चेंडू आणि तीन धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. जास्त वेळ होतोय. खेळणी संघ विनंती असेल तुझ्या आपण खेळायचं आहे. एक चेंडू आणि आपण पाहतोय विजयासाठी तीन धावांची गरज. दर रोहितने सामना जिंकून दिला. कुणाल म्हात्रे यांच्याकडून आपण पाहतोय 500 रुपये कॅशबॅक असेल. एक चेंडू तीन धावांचे. दोन धावा केले तर संघ जिंकू शकतो. आपण पाहतोय नवीन वडवली हा संघ. एक चेंडू तीन धावांची गरज. नक्कीच 10 क्रिकेटचे फाउंडर आहेत या वीस रोहित मुंडे. तसेच कुणाल म्हात्रे सुद्धा आहेत. पंधरासाठी आपण पाहतोय 20 रोहित मुंडे. तुकडी मार्ग होती राकेश. फुलटॉस चेंडू एकदा पूर्ण करतोय. चेंडू सीमा पार चौकार. सामना जिंकतोय पैसा. आपण पाहतोय नवीन वडवली संघाच हार्दिक अभिनंदन. पंच आपण यायचे. पंच आपण या त्वरित. दोन्ही पंचाला विनंती असेल आपण या. आणि विकास पवार यांना विनंती असेल आपण सुद्धा यायचं माझ्यावरती. विकास पवार विकास पवार आपण पंचांची भूमिका पार पाडायची. विकास पवार यांना विनंती असेल. तसेच गुरवली संघ तो शतक्षण लावून घ्यायचा आहे. गुरवली संघाला विनंती असेल. शतक्षण लावून घ्यायचं आहे आपण. गुरवली विपक्ष आपण पाहू शकाल. या वीस मारळ या दोन संघामध्ये सामना असेल. थँक्यू सो मच डीजे मास्टर. थँक्यू. तर या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच ऋतिक मादेडरला या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच. तर रोहित मुंडेसाठी आपण पाहतोय 500 रुपये कॅशबॅक. कुणालजी म्हात्रे यांच्याकडून आपण पाहतोय. तर या आपण ऋतिक व्यासपीठावरती अप्रतिम खेळ या वीस ऋतिकच्या माध्यमातून केला. तर विनंती असेल आपल्या व्यासपीठावरती.